इडली साऊथ इंडियन नाही. इडली इडली ते रेल्वे मध्ये चायवाले अय्यो काय झालं तुम्हाला काय नाही तुम्हाला लाल लाल अय्यो दिलने आपली जागा अडवलेली आहे. शूटिंगला दिलने आपली जागा अडवलेली आहे. आम्ही एंट्री करत जातो चला. कपडे चेंज झालेले आहेत. आता इथे 1 2 3 4 बोलल्याबरोबर यायचं. एका एकाने यायचं. चल ये. आज कोणता कलर? व्हाईट कलर. आज व्हाईट कलर. वाईट आता आज कोणता गरबाचा सॉन्ग आज जरा गरबा करा. मैं तो फूल चली बाबुल का दे पिया का घर असं आहे का हलू मारायचा हाताला मैं तो भूल चली बाबुल का दे पिया का घर प्यारा लगे. ओ मैं तो भूल चली बाबुल का दे पिया का घर प्यारा लगे. दिल पण आमचे व्हाईट कलर घालून आहे. मॅचिंग असं वाटतंय व्हाईट एवढी लाईट लावून पण हे बाबा हे टुपटूप लाईटनी चालूच आहे याच्या है ना. चला आजचं डेकोरेशन बघा. पडद्याच्या पाठवून आपले मेकअप मॅन आलेले आहेत. मेकअप वुमेन आपले बिग बॉस आपले सिंगर हो बॉस. आपले ऑर्केस्ट्रा कुठे या वेळेचे हे आपले सिंगर आलेले आहेत. नमस्कार. अय्यो बस रूपाची खान दिसते छान लाखात छान नजरेचा बाण तीर कमान मारित चक्र तुझं नखरा नखरा इकडं तिकडं मारित चक्रा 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 झालं पण गाणं माझं. झाला परत शांतबाई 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 शांतबाई. रूपाची खान दिसते छान लाखात छान नजरेचा बाण तीर कमान मारित चक्रा नखरा चक्रा इकडून तिकडून मारित चक्रा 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 शांतबाई शांतबाई शांतबाई. शांतावला डॉल कुठं डीजे फुबाई फुगडी चमचम करती आलू बडी. फुबाई फुगडी चमचम करती फुगडी. फुबाई फुगडी चमचम करती आलू बडी. फुबाई फुगडी चमचम करती आलू बडी. इकडे बघा आता बघा आता आले चक्रा नकरा चक्रा नकरा. आता चक्रा नकरा करा ना. आता चक्रा नकरा करा. आता रेड कलर ना. रेड कलर अभी रेड में मैं मस्त गाना लगाती हूँ. येस. काय झालं तू लैला आहे ना इकडे दार मध्ये लाईला असते. आता हा कॅमेरा आम्ही हव्यातल्या कॅमेऱ्याकडे देतो आहे आणि इथे आम्ही कधीपासून रेडी बसलेलो आहे बघा. इथे हातातला कॅमेरा गेलेला आहे. इथे चहा घेऊन बसलेला आहे टॉनी आणि इथे पाणी आणि आतमध्ये बघा जावा मेकअप आर्टिस्ट आलेले आहेत आणि मेकअप चालू आहे. लाल कलर लाल कलर इथे दिसला असेल तुम्हाला. इथे डान्स प्रॅक्टिस चालू आहे. रात का समा भूले झुमे चंद्रमा घुमे
रात को घूमता है चंद्रमा, जल्दी आओ चांदनी. चादरी आओ जल्दी. पाय वाकडे. हे आमचे झुंबा शेफचे सर्व झुंबा काताराम करत. बेली डान्स कर. बेली डान्स. बेली डान्स कर बेली. ते काय कपालवाती करायची. बेली डान्स आहे बघा हे तर फेमस डान्स. तुम्हाला जमत काय हे बघा. करा उगे हे करा. नाही मग हे करू नको. काय अरे हँड मूवमेंट देव. तू तो तेरे को भरतनाट्यम क्या है ये? अयो अम्मा कितना अच्छा दिखता. लाल लाल कितना अच्छा दिखता. काजल तुम इधर आओ. अयो काजल. अयो काजल तुम्हें क्या कहना है तुमने लाल लाल. अयो टमाटर पेनो. तुम्हें टमाटो का चटनी लगता अभी. टमाटर सास लगता है. ये टमाटो और ये सास है. नहीं वो सास है. अच्छा वो सास है. टमाटो में सबको लगता है ये सास है. बताइए वाह. हम लोग का मैचिंग होता तुम लोग का मैचिंग होता. तो बराबर है ना, ये आपकी सास है, वो मेरी सास है. ये हमारी अम्मा लगता. ये लो पहनो. वाव रेड किती मस्त वाटते. घूंघट की आड़ में दिल पर का लाल रहेगा. लाल हो जाता है. वाह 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 वाह. पाडला पाडला. नहीं नहीं आप बरोबर पकड़ जी. आओ ये मस्त. आओ अम्मा. अम्मा आओ. आओ अम्मा. काय बिर्याणी का वास किती ते छुटता. अम्मा आओ. आपके पीछे से हे काय घालायचं कट्टी दे बाबा. वो आई हे कठीण कठीण कामे लावायचं कटिंग बाबा. कामे नाही. हमारी लड़के साउथ इंडियन. नाही. इडली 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 कढी डोसा. ये इडली ये डोसा. बटाटे वडे. बटाटे वडे. फोन आया. इसको क्या होता बीच बीच में. तुम्ही लगा पावडर थोडा. आता आमची रेड आमची रेड कपड्यामध्ये एंट्री होत आहे. आम्ही जरा पावडर बिवडर लावतो. एवढ्या हजार लाखो माणसं आम्हाला बघतात. कोणी कोणाला आवडलं बिवडलं तर परत हे काय होतं साखरपुडा ते रील्स मध्ये ना तो मुलगा साखरपुडा झालेला आहे. लग्नाचा हॉल पण फिक्स केलेला आहे असं बोलेल थोड्या वेळाने. डेट पण निघाली आहे. So आता नो सोल्यूशन. आता कोणी पण पप्पूकडे लक्ष द्यायचं नाही. नहीं तो उसको मैं देख लूंगी. रेडी रेडी चलो. रेड कलर रेड. आज आहे रेड कलर रेड. तो हाऊ वी आर लुकिंग टेल अस. मस्त गॉर्जियस आणि हँडसम. खुद की तारीफ खुद से. नाउ वी आर गोइंग टू डांस. आज आमच्या ऑर्केस्ट्रा कोणते डान्स. रेडी लेडीज आणि जेंटलमॅन. कोणतं जंटरमॅन. ते शूट करून आम्ही इकडे थकलेलो आहोत. आमचं फेवरेट आमचं So फेवरेट. आम्हाला, बिर्याणी पण रेडीमेड तो मिळते. तुम लोग खाना खाने के टाइम गरबा कैसे करोगे? तालियां. सासू माँ ने दोनों को खिला दिया है. तालियां. सकाळपासून शूटिंग चालू आहे ना. त्याला म्हणतात आईचं प्रेम. बस. अभी आप लोग खा के पानी पियो क्योंकि एक घोट पानी पिया. किती पाणी. बिर्याणी मस्त बनवलेली. कोणतीही रेसिपी बनवली आवडली तर बनवणाऱ्याची तारीफ करा. यस. है ना. बनवणाऱ्याला छान वाटतं ना चांगलं वाटतं ना. किती छान. नाही तर माणूस खाऊन जातो पत्ता नाही. मग आणि नाही बघा काय कमी असेल तर माणूस टोकतो. बरोबर.
मी कमी असलं तरी बोलतो हा, म्हणजे असं प्रेमाने बोलतो की काय आई किंवा मम्मी बघ गरम मीठ जास्त झालं किंवा तेल जास्त झालं, पण आवडलं तरी तारीफ करा. एक काय 10 वेळा तारीफ करा. बनवण्याला छान वाटतो की नाही. तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया, ये चांद का रोशन प्यारा, जुल्फों का रंग सुनहरा, ये दिल से देसी आके कहा दे कोली गहरा, कोली वाट क्या उसकी जिसने तुम्हें बनाया, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया, रात का समा झूमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजलियाँ, रात का समा झूमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजलियाँ, रात का समा झूमू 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 मन के मैं चांद झूमू आता आयडिया स्वतःच पडते. हा माझे शक्तिमान घ्या. एक घे ना, एक गाणं घे ना, एक गाणं घ्या. एक गाणं घे ना, इकडे येणार येणार येस येणार. हा. चल आता कोणतं गाणं घ्यायचं? कोणतं गाणं? लैला में लैला ऐसी हूँ लैला, हर कोई चाहे मुझसे लैला. चलो अद्याप लाजली बाई. आपल्या रिंग लाईट वर आहे बघ, रिंग लाईट वर आहे काजल. आता डोळ्यात बघ रिंग हे आपले येतील बघ, लेन्स येतील बघ सामने. बापरे ब्राईटनेस वाढली आमची. आम्ही गोरे झालो अचानक. चला या काय. आ जाओ. मेकअप आर्टिस्ट अँड ऑर्केस्ट्रा. नमस्कार. कैसे लगा? अभी बैठम बैठम टमाटम पक्का लाव गरम. लाईट चांगली वाटते, त्याला लाईट कमी वाटत होती. चला पॅकअप. लाल कलर पॅकअप. लाल के बाद में कौन सा है? हाँ चलो. लालच्या नंतर कोणता? तुम्हारा लाल हुआ व्हाइट. तुमचा का पिवळाच कलर चालू आहे का अजून परत? टॉयलेट ह्याच्यानंतर कलर आहे. ही कोण वाटते सांगा? ही मुलगी कोण वाटते? नर्स वाटते. ही नर्स वाटते. नर्स वाटते. डॉक्टर. ए तुझं ते इकडे आलंय. ए तेरा मांगटी का इधर है पीछे गिर जाएगा. ही डॉक्टर नर्स वाटते. कोण वाटते? डॉक्टर वाटते. ते रेल्वे मध्ये चायवाले. चायवाले चायवाले. मंदीला नाही, बाहेर ते लक्षातच नाही आलं. डोक्यासाठी नर्स वाटते. नर्स तर वाईट घालतात, ब्लू नाही घालतात. हा, जॉकेट टाईप असं. चायवाली. मारे ना हा. तिची सर्व ऍक्टिंग. आता दाखव ऍक्टिंग कर तुझी. तू हे शर्ट घालतोयस ना? मी ना हे शर्ट घालतोय ना तू? इकडे अजून काय करतो आपण इकडे? अजून काय करतो? जातो. काय बोलली अजून? अजून काय करते बाई? तू मगाशी काय ते केलंस ना? इथे बस इथे. हा, करून काहीतरी केलंस ना मगाशी तू तिची acting. मी ना सेम सेम एक बोल. funny वाटतं, मी अशी तू funny दिसत नाही. काय तू अशी करते? मी नाही करत. ती बघ गेली. अशी काहीतरी करते ती कधी. गेली का? हा, हे घालणार आहे. Blue आणि red मस्त वाटतं ना? Bright. इस्त्री नाही गेले ना? इस्त्री नाही तो गेले. बोलला कामाने इस्त्री होऊन जाईल. चायची घेतली तर चायची घेतली. Come in. आता कलर आहे ब्लू. परत देऊया का? आजचा कलर आहे ब्लू. कसा वाटतं ब्लू कलर? चला आता गरबा घेऊया. आमचा गरबा कोणता? चला हा कॅमेरा जाऊ दे. हवेतल्या कॅमेऱ्याकडे. हवेतल्या कॅमेऱ्याचं बघूया जरा. ही लाईट ही चांगली वाटते. लाईट कमी वाटते ना? ठीक आहे ना? चला गाणं बोला. आज सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीराने में दिया जाए बहार। नहीं है दिल यहाँ
के साथों में आया कुंभ झूमने लगेगा आसमान झूमने लगेगा आसमान खेलता है दिल और मचलता है दिल मोरे साजन ने ले चल तारों के पार झूमने लगेगा आसमान झूमने लगेगा आत्याने केलेलं डान्स. गोमू सांगतीनं माझ्या तू येशील काय गोमू सांगतीनं माझ्या तू येशील काय माझ्या कीर्तीची राणी तू होशील काय माझ्या कीर्तीची राणी तू होशील काय अरे सांगतीनं तुझ्या मी येणार नाही अरे सांगतीनं तुझ्या मी येणार नाही तुझ्या फसव्याला आजी मी करणार नाही सर्व करा त्याला. चल जाऊ बेटा. ब्लू कलर झालेला आहे आमच्या शक्तिमानचं शूटिंग आहे. शक्तिमान घुम संगतीनं माझ्याशी येशील का. आज कोणता कलर आहे? आज आहे ब्ल्यू कलर. ब्लू कलर. डोळ्यात दिसतात ना लेन्सेस. चला मेकअप आर्टिस्ट आणि पेंचो पार्टी. आता साडी 8वा कलर आता आम्ही चेंज करतो आहे. हा 7वा कलर आहे 7वा कलर आहे. आता आम्ही घालणार आहे 8वा कलर. रेडी? पुढे मग ट्यून नवरी नटली गबाई सपारी फुटली नवरी नटली गबाई दोघं कार्टून आहे बोलते. दुपारी फुटली झाली दुपारी फुटली नाही कोणी आता काय पिठे नेमकी मिनट पावडर लावतात. पावडर लावून चालू ओम भट स्वाहा. नाही नाही आली जा आली काय आली नाही ते राव मागते का जरा ऐसा बराबर कर हो इधर आली नाही हा आता ये आता कोणता कलर आहे हा? पिंक. मला बघू नका. आज कलर आहे पिंक कलर आहे बघा. पिंक कलर असं म्हणून पिंक. आईने पण बघा मस्त गरबाचा कपडे बघा गरबाचे कपडे घातलेले आहेत मस्त. आता गरबा होणार आहे इकडे स्पेशल गरबा. नमस्कारम. नमस्कारम अब खा के हो गया है नमस्कारम लड्डम. तुमची भाषा कसली नमस्कार लड्डम किधर गया हो गया. चलो आता आपण गरबा स्टार्ट करूया. चौघं लाईनीत आहे आणि चौघा मी तुम्हाला गरबा करून दाखवणार आहे. बाहेर नाही तर कमीत कमी आतमध्ये एन्जॉय करूया. बरोबर ना? कुठेतरी एन्जॉय केलंच पाहिजे फॅमिलीने. चला स्टार्ट. आम्ही सुरुवातीला आपण नाही म्हणत आपण दोघंच आपण काय करणार दोघांमध्ये काय करणार. आम्ही असं खूप करतो. माझ्यामध्ये अजून कोणतरी एक पाहिजे तर ते आलेलं आहे. आता तू मजाच मजा करायची आहे. Buy one, जी माझी get हाऊस one. होती ना नाही, buy ती आता one, तिच्याकडून get पूर्ण one करून free. देणार आहे. मी फ्री मध्ये आली आहे. फ्री मध्ये म्हणजे कशी फ्री नाही म्हणजे आम्ही दोघांमध्ये फ्री एकावर एक फ्री. आई सुब्रमण्यम आता हिला आणली म्हणून आई फ्री नाही नाही आई पाहिजे होती म्हणून ही फ्री. आल्या चला रेडी. आता म्युझिक कोण सॉंग्स कोण बोलणार आहे? तुम्ही एका आईला कोण गाणार आहे? बनवायला चला आईला येतं ना गाणं. एका आईला रेसिपी बनवायला त्रास होत होता म्हणून दुसरी आई आणि आम्हाला दोघींना त्रास होऊ नये म्हणून तिसरी बीबी आणली. आणि तुम्हाला त्रास झाला की चला रेडी. सबस्क्राईबर. हा आता गाणं म्हणा तुम्हाला जे येतात ना असे 4-5 राऊंड आम्ही करूया तेव्हा. आणि म्युझिक सिस्टम इकडे म्युझिक इकडे चेंज होत राहणार आहे. तुम्ही जसं सॉन्ग येणार तसं आणि असं आणि मग असं हा तुम्ही जसं करणार तसं आम्ही कॉपी करणार.
मेहंदी ते वाही माळो मेहंदी नो रंग गयो गुजरात मा मेहंदी रंग लाव्यो मेहंदी ते वाही माळो मेहंदी नो रंग गयो गुजरात मा मेहंदी रंग लाव्यो मेहंदी ते वाही माळो मेहंदी नो रंग गयो गुजरात मा मेहंदी रंग लाव्यो समा में चंद्रमा तनमोरा नाच जैसे बिजलियां समा में चंद्रमा कॅमेरा जैसे बिजलियां समा दम लागलेला आहे ते काय हा नाही नवरी नटली ग बाई सुपर फुटली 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 दम लागलाय दम लागलाय गायक दमले काय आपल्याला सिंगरला माझं पण वजन वाढलं, मला पण दम लागायला लागलं बाबा. हे खरंच आहे. जय जय संतोषी माता जय जय जिंग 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 आई दिस आहे. झालं हो गया ये माझा मोबाईल पाठव ये माझा मोबाईल पाठव हे भारी करते लहानचं ना. आम्हा सेंटर आणि आमचे पाठी माणसं बसलेली कुठे गेले? अरे गायब गायब गायब. तुमची शूटिंग चालू होती ना हम्म. म्हणून आम्ही आतमध्ये गेलो चला आता हे झालेलं आहे. आता आपण लास्ट कलर कोणता आहे? वॉयलेट व्हायलेट कलर आहे ना, ते आता आम्ही घालतो.
आणि जरा क्वालिटी जरा कमी जास्त ते जरा समजून घ्या. तुमचा कॅमेरा चांगला पण कसं डे लाईट पाहिजे असते, पण नॅचरल बघा आर्टिफिशियल लाईट्समध्ये असे जरा लाईट असे लाईन येतात. ठीक आहे, करूया चेंज. पॅकअप 8वी साडी पॅकअप. एनर्जी आहे का 8वी साडीनंतर? हो. अजून किती साड्या बदलू शकतेस? आज कोणता लास्ट कलर आहे? पर्पल. आता कोणतं गरबाचं गाणं आहे? मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, जो है नाम वाला वही तो बदनाम है, जो है नाम वाला वही तो बदनाम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, ओ मोटी ओ मोटी ओ मोटी मोटी मोटी, जिसकी बीबी मोटी उसका भी हजर बड़ा रुपये नाम देगा. है, गोद में उठा लो टटाओ टटाओ टाओ, गोद में उठा लो बिस्तर का क्या काम है, बच्ची का क्या काम है? नहीं मोटी बोलते नहीं है, काम है मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, एक गोद में उठा दो, हिला उठवायचं एक करायचं नाम है, जिसकी बीबी काली ओ काली ओ काली, जिसकी बीबी काली उसका भी बड़ा नाम है, आँख में बैठा लो आँख में बैठा लो, सुरभि का क्या काम है, आँख में बैठा लो सुरभि का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है. एनर्जी संपलेली आहे. नवरात्रीचे 9 कपडे संपलेले आहेत. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला सांगा. गुड नाईट. तुम्ही पण असे डान्स करत राहा, तुम्ही पण अशीच एन्जॉय करत राहा. बाहेर खूप दुःख आहे, कुठेतरी आनंद आणि सुख शोधा, है ना. आमचे व्हिडिओ बघा, म्हणजे हसून हसून पोटात तुमचा एकदम मस्त होईल. पोटात काय मस्त होईल, पोटात गोळा येऊन आनंदी आनंदकडे होईल. पोटातला- गोळा इकडून तिकडून फिरवून आनंद देईल तुम्हाला. पोटातला कावळा बाहेर येईल. असेच आनंदी राहा, खुश राहा, सुखात राहा. नवरात्रीचे दिवस तुम्हाला चांगले 9 दिवस चांगले सुखाचे आणि शांतीचे जातील. तुम्ही खूप प्रोग्रेस करा आपल्या लाईफ मध्ये, मस्त है ना. तुमच्या घरात खुश राहा एकदम. पूर्णपणे भरभराट करून जाईल. मस्त नवरात्रीमध्ये नवरात्रीमध्ये खुश राहायचं, हो. मस्त राहायचं. बघा 9 साड्या 9 कपडे बदलले तरी माझी एकच साडी आहे बघा. बघा किती उदार मताचे आहेत. काल नाही काल 4 साड्या, आज 5 एक साड्या. दिवसाला 4 साड्या आणि एक दिवसाला 5 साड्या, अशी चला 9 साड्या झालेल्या आहेत. चला लास्टला झिंगाट परत एक काहीतरी गाणं आता होऊन जाऊ दे. एक छोटासा डान्स बघा तुम्ही. आई गाणं म्हणणार आहे आता. आई कोणतं गाणं म्हणणार? पाय वरती करून बसलेलं बरं, नाही तर पाय मोडून टाकतील. बघा जबरदस्त डान्स. वरणाचा हा शेवटचा दिवस आहे. अंगात आलाय, पप्पूच्या अंगात आलाय बघा. नवरात्रीची 9 देवी अंगात आली आहे. मध्ये क्लब डान्स गाव आजारी जाऊ. हे काय असं काय डान्स करा. बोल. तो गावाच्या किनाऱ्याला नाही येत आहे, बोल. या ना. मैया आज आम्हाला छान झोप येणार आहे. चांगलीच एक्सरसाइज झाली, नाचून नाचून पण आणि सर्व करून मेहनत आणि करून. गाड आम्ही घोरणार आहे आज. हां. अजून काय म्हणायचं तुला? 9 साड्या नेसून कसे वाटलं? खूप मस्त न्यू एक्सपिरियन्स एकदम. हा, आणि छान तुम्ही वाटलं. म्हणाल मला मी साड्या का नाही बदलले, तर वेळच नाही. हो, टाइम तरी नाही हिला मिळत. साड्या बदलायला पाहिजेत ना, हम्म. मग वेळ नसतो. म्हणून आईचा ड्रेस बघ कसा आहे, लाल लाल. तरी आईने दुसरा ड्रेस घातलाय. हा आज मंडप चांगला डेकोरेट झाला. छान वाटतं जरा. एकदम मस्त झालाय. आणि असं तुम्ही मस्त हसत हसत खेळत राहा.
एकदम छान आमच्यासारखं असं हा, हसत राहा असं खेळत एकमेकांची केस ओढतात घेचत राहा राहा. बस. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बस आम्ही दमलो बाबा, दमलो. बाय बाय. बाय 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 बाय. मजा आली. गुड नाईट. गुड नाईट. हो मासा आहे मासा व्हिडिओ त्यांचं acting असं आहे. चलो हो गया अभी बस साबुदाणा वडा